जिया काय करूया सांग. एक एक कापूया ते का हवंच आंबो. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही गंधर्वाक मान दिलेलो हा फणस काढूचो. पिवळे धम्मक घरे हे काय हो यार घरे एवढे टेस्टी आहेत ना. आणि टेस्टी आहेत मस्तच आहेत अगदी. आणि झाडात बाबा माई पिकलेलं. घुसला आतमध्ये. तर म्हणजे गंधर्व आहे पेढे वाटता. पास झालो 10वी पास झालो तो. आणि अक्षयचा लगीन दोघांच्या घराने घातलंय मी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज आम्ही जातो गावा का आमच्या देवगड का. आणि आता आम्ही हो डोंबिवली का. आणि डोंबिवली स्टेशन का जाणार थैसून ठाणा आणि ठाण्यावरसून तुतारी एक्सप्रेस. तर आता हे जास्त वेळ नाही काढत कारण गाडीचा आता टाईम झालेलो वाजलेत 11. त्यामुळे आम्ही हे निघतो. बॅकपॅक वगैरे झालेले आहे आणि आम्ही जोशमध्ये आहो गावाक जाऊचा म्हणून जाऊन आंबे खाऊचे सर्वांग भेटूचा. विठ्ठल गंधर्व मनीष माई सर्वांग भेटूचा. त्यामुळे सर्व आम्ही खुश आहो. तर आता जास्त वेळ नाही काढत आम्ही निघतो. चला लेट्स गो गाईज. तर मंडळी आम्ही आता गाडी केलो पण गाडी वेळ आहे पण आम्ही बाहेर जातो. रिक्षा आहात काय नाही रिक्षा. अरे बापरे. तर म्हणजे डोंबिवली स्टेशन का आम्ही येऊन पोचलो आणि आता ट्रेन इली आहे. आम्ही बसतो बाबा चुकायची. चलो गाईज. तर म्हणजे आता ट्रेन इलेली आमची आणि आता आम्ही ट्रेनमध्ये चढू. म्हणजे आम्ही आता ट्रेनमध्ये येऊन बसलो आणि आमचे सीट आमचे हे आहेत ना 1 2 3 आणि हा एक खाली आहे का 4 सीट आहेत. आणि जियाक आमच्या झोप येतात त्यामुळे हंतरून घाला आता. रामकृष्ण अरे बाप रे मग झोप येत नाही तर काय. काय म्हणता जिया. चला झोपा आता अंथरूण घाला. तर गुड मॉर्निंग मंडळी. आम्ही आता पोचलो आमच्या कोकणात. तुम्ही बघू शकतास हे बघा. आता मस्तपैकी ब्रश वगैरे ह्यांच्याने केले नाही तुम्ही नाही आणि मी नाही ब्रश केलाय. ह्यांच्याने तिगवल्याने ब्रश केल्याने तोंडा बिंडा धुतल्याने तोंडावर पाणी मारल्याने आणि हाय आंबे पण काढल्याने आहेत. हे बघा नाश्त्यासाठी काय तर बघा हापूस आंबे. स्टेशनला दिवाण कवटेला वाटतं. दिवाण कवटे ना नाव दे वाटला दिवाण कवटेला गे. वाचा तू काय नाही. तर म्हणजे आता थोड्याच वेळात आमचं स्टेशन येत. त्यामुळे आता आंबे कापायचे का नाही असं प्रश्न झालेलो. आता आम्ही आंबे कापायचे आणि थर्ड स्टेशन यायचा. मग फोडिओ घेऊन जाऊचा लागा. जिया काय करूया सांग. एक एक कापूया ते का हवंच आंबो. नंबर एक करून ठेवा मला. घे घे आवडत नाही तुला घे ग. हे नक्की तुम्ही गावावरसून मुंबईत जातास काय मुंबईवरसून गावात जाता. मुंबईसून गावात वाटत नाही मुंबईवरसून गावात जातास. ट्रेन मध्ये आंबे खातास तुम्ही. कुठे पण जाऊ आंबे खाऊ. अलिबागला जाऊ आंबे खाऊ. अलिबागला जास्त आंबे खालो आम्ही. जिया गपचूप खाता बोलत पण नाही. तर म्हणजे आता आमचा स्टेशन इला. आता आंबे हयस सोडून आमका जाऊचा लागणार. चला लवकर. विठ्ठल पण निघालो. आता आम्ही निघू. तर म्हणजे फायनली आम्ही आमच्या गावा घेऊन पोचलो. एका जमत नाही. हे बघा बॅग घेऊ. हे जिया सावकाश उतर. जिया सांग. गणपती बाप्पा मोरया. आम्ही येऊन पोचलो बा सुख करू. तर म्हणजे फायनली आमच्या गावा का कणकवली का आम्ही येऊन पोचलो. व्यवस्थित काय राहुला नाही मोजून घ्यावा सर्व. 7 आहेत जिन्नस 7 आहेत. सायडिक 7. हे विठ्ठल काय राहुलो वाटतात त्या साईड का राहुलो. हे चुकीच्या ठिकाणी लागली आहे ट्रेन आमची. आता आमका हैसून चढून हा बघा हे उतरूचा. दुसऱ्या प्लॅटफॉर्मला गाडी थांबली आमची. चला आम्ही आता निघतो घरात जाऊ. आमचा हे स्वागत केलेला.
खाली घेऊन जायचं हो जाऊक पण होता बरा आला सोय केलेली आहे. असे तुम्ही बॅटो बिगो घेऊन येतात काहीतरी हवा ना. चला चला तर मंडळी कणकवली स्टेशनला आम्ही येऊन पोचलो आणि आता आम्ही गाडीत बसून पहिला पेट पूजा आणि काम दूजा करूक जातो. चल चला बॅग भरा ये बॅग घे भावी हे एवढी मोठी बॅग भावी दर चला लवकर. मंडळी आता विठ्ठलच्या गाडीत बसलो आणि आम्ही जातो आता देवगडात, पण त्याच्या अगोदर एक हॉल्ट घेणार आम्ही. हे विठ्ठल खय घेऊया खायच्या हॉटेलात लोकप्रिय हॉटेल लोकप्रिय बापरे. आणि आमचा खायचा होता आम्ही पहिले जायचे ते मंजुनाथ पण चांगला असता, पण आता हे लोकप्रिय झालेलो आहे विठ्ठल, त्यामुळे लोकप्रियमध्ये जाता. भाभी आणि दीपाली मागे बसली आहे. बी टीम एकत्र आहे बसलेली आहे आणि ए टीम एकत्र बसलेली आहे. हे बघा. तर म्हणजे फायनली आमचा आहे नाश्ता इलो आणि आम्ही आहे नाश्ता करतो. कोण बोलूच्या मनस्थितीत दिसत नाही, नुसते खाते. बी टीम का आता स्वीट हवा झाला त्यामुळे त्यांच्याने शिरो घेतल्याने हे बघा. आणि ए टीम का काय कुर्मा पाव हो झालो त्यामुळे त्यांच्याने कुर्मा पाव घेतल्याने. इडली मी खाल्ले नाही, जरा मला आवडली नाही ती, त्यामुळे मी अर्धो पाव खाते आपण. तर म्हणजे फायनली आम्ही येऊन पोचलो आमच्या विरवाडीत. ही आमची सुंदर विरवाडी आणि पाणी भरलेलं तुम्ही बघू शकता. त्यावर पाणी सर्व भरलेलं आहे, मोठी बिटी लागलेली आहे. तर चला आता आम्ही पोचू थोड्याच वेळात. भावी उठला, जिया झोपला. आम्ही आता उतरलो आणि इथं विठ्ठलाचं पण लॉग सुरू आहे. विठ्ठला भावी का हायर केलेला फोटोग्राफर म्हणून, कारण व्हिडिओग्राफर म्हणून कॅमेरामॅन, कारण त्याचो कॅमेरामॅन कलर मारता घरा का. आणि जियाक आमच्या उलटी झाली थोडीशी बिचारा का. बिचारा बघ काय हालत झालं. जिया काय नाही तुझा सावळ्यात ये बेटा. आणि माई पण हिला अरे ताब काय झाला आता बघू. माई दाखव, पाय फोडून घेतल्या ना. हे बघा काय तर माईचा झाला. माई बघ या, हे बघ ढोपरा फोडून घेतल्या ना. ढोपरा फोडून घेतल्या ना त्याने. हा तर चला मंडळी इलो आम्ही आता विरवाडीत आमच्या. मनीषने खय गेले हानू गेलेले आमका. तर मंडळी फायनली आम्ही येऊन पोचलो घरा का. झोपून उठले मागवाडला काय जेवण झोपली विपली की काय. जेवण नाही ना मोकळं झालं झालं वा. तुम्ही हॉटेलातलं काय नाही. तर म्हणजे रंगकाम चालू आहे आणि गंधर्व आमचे पेंटर आहे, रंगकाम करतात. हे बघा. आणि गंधर्वाचा मित्र पण आहे विठ्ठलाचा खास मित्र पंटर. आणि तो वर नाही चढलो, तो खालसून डायरेक्ट वरती. तो काय टेक्नॉलॉजी यूज केलाय ना. हा जुगाड केला ना त्याने. आणि बघ ना कसं एकदम वळंब्यात मारता कलर बघ. माई चला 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 मंडळी आतमध्ये चला. आहे ना पडवेक नाही कलर. काय वहिनी हा बसलेले, आई हा होय. हा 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 किचन का कलर मारलाय ना. हे काय सर्व सामान आहे आणून ठेवल्याने. आम्ही चुकीच्या टायमिंग का इलो. हे बघ भांड्यांचा स्टँड ह्या काय. हा हेच काढा. जियाक द्यावा माझ्या बिचारा दमला तर उलटी करू. हो मग वरच आंघोळ करतो आम्ही. गरम पाणी कशा खावा आता. गरम काय होता भरलेला ना. चला वर जातो आम्ही. आई पप्पा आहे बसले आहात. घेऊन जा मनीष काय तुमची कधीची गाडी असता. अरे ही लय लेट गाडी आहे. कितीची गाडी होती. रात्री 1 वाजता 1:15 वाजता निघाली. कणकवली कायली 10 वाजता. तुतारी लेट ना.
त्याच्यामुळे सर्व लेट झाला. आधी जागेवरून सुटते 1 वाजता. सर्व आता घरात डोंबारा कारण कलर मारतात त्यामुळे सर्व सामान पडवेत आणून टाकलेला. कलर होईपर्यंत मग सर्व व्यवस्थित लावित विठ्ठल विठ्ठल सर्व व्यवस्थित लावतील मग भारी वाटत. मग फक्त आम्ही जरा लेट येऊ गावात हो तोपर्यंत आम्ही जातो. हो जाणार तुम्ही 8 दिवस जाणार मग कलर काढूक माणसा काही माणसं आता भेटत नाही. माणसा काय वाया बघ हेंका लाव तिने ह्या खाय पडला ढोपार फोडून काय घेतल्या क्रिकेट खायचा हो ता त्या क्रिकेट खेळ. दिवशी कापाटला खायचा काय आता काका याचा काय वाट बघता डॉक्टरकडे न्या. हम्म. उन्हात तू काही जायचं नाही यायचं ताप. चला बादली घ्या आंघोळ करूया वरच जाऊन आंघोळ करूया चला. अरे नको गरम लय झाला. गरम क्या का वाया त्याच्याने तर थंड पाणी अंगार वाचले नाही तर ताच गरम होईल. नवीन दिलं ना हो मग ताच गरम होईल त्याच्या अंगावर. बादलीसोबत आंघोळ करणार आहे आज. आजी ले भाजी घेऊन. आजी तुझी कसली आहे भाजी? गवार बटाटा वा. तर टॉनिक लावलेलं आहे. आज स्पेशल आम्ही येणार होतो. हा तर चला जाऊ लवकर आंघोळ करूया आणि जेव याचा बॅग घेऊन चला वर. चला माडीवर आज आमची सोय माडीवर हा. हे पण सर्व कलरचं काम चालू आहे त्यामुळे वर जातो आम्ही आता आंघोळ करतो नाही तो खाली. 22 मध्ये आम्ही रिसॉर्ट का इलो. तर म्हणजे हे रूम हा पण पत्रे आज लय तापले आहेत. हा खाली काम चालू आहे सर्व म्हणून आमका माडीवर जागा दिल्याने एक रूम आमका दिलेली आहे. भाडा किती तर विचारूचा लागणार आहे रूमचा. आणि व्ह्यू काय आहे आमच्या रिसॉर्टचं बापरे जबरदस्त व्ह्यू आहे. पैसे देऊन पण रिसॉर्ट भेटणार नाही. व्ह्यू बघा खाडी आहे समोर हे बघा. आणि आज जेवणामध्ये काय आहे माही? आज व्हेज आहे उद्या मासे असणार. हे बघा समोर खाडी आहे आमची आणि शेंगे लागलेले आहेत की नाही ते पण आहे दिसणार तुमका. ही आहे या बघ ही खाडी आहे आमची ही बघा आणि त्याचं हे व्ह्यू दिसता खाडीचं. आणि हो आहे संडास आमचो म्हणजे हबूक झालं तर हे खाली जाऊचा लागणार आमका. हो बघा बाकी घरात नाही आहे संडास आमच्या. तर मंडळी चला आम्ही आता फ्रेश होतो आंघोळ पांघोळ करतो. वाजले बघा आता किती ते आमका येऊ 1:15 वाजलो बरोबर हे बघ. तर मंडळी आम्ही आता जेव बसलो. गोडी डाळ आणि काळ्या वाटाण्याची उसळ. उसळ नाही आपली उसळ स्पेलिंग मिस्टेक झाली. सांबार आहे बघ. काळ्या वाटाणा एकदम मस्त अगदी गावचे वाटाणे आहेत काळे त्यामुळे भारी लागतात. मी डबल घेतलं आहे. भावी दिया जेवण झाले म्हणजे एक पंगत उठलेली आहे. पप्पा बिप्पा जेवण झाले आहेत. मनीष माई आई आता राहुलो गंधर्व मी विठ्ठल वहिनी आणि दीपाली. तर आम्ही जेवतो या जेव काळ्या वाटाण्याची उसळ गोडी डाळ आणि भात. तर म्हणजे आमचं जेवण झाला आणि हे भावंड आहे बसली आहेत आणि चर्चा करतात कसले व्हिडिओ बनवायचे ते. जेव्हा तो शोधून होईल तेव्हा क्रॉस करून थांबायचं आणि नंतर नेक्स्ट वाला तो पप्पा झोपले आहेत आणि आणि दीपाली ह्या बघा लादी पुसतात. आणि हो आणि विठ्ठल आपल्या स्वतःचाच व्लॉग बघता कारण व्ह्यू कमी झाले त्यामुळे तो स्वतःचाच व्लॉग बघता. हे पप्पा झोपले सावकाश बोला. ते मोठमोठ्यानं बोलतं. म्हणजे आता एक भिंत लावली असेल आणि एक साईडला जिया असेल एक साईडला मंदिर असेल तर दोघांना प्रत्येकाचे क्वेश्चन विचारतो आणि त्याला सेम आन्सर द्यायला पाहिजे. झोपून उठलो फ्रेश वगैरे झालो चाय बी नाही पिलो आणि आम्ही जातो आमच्या साड्यावर. तर चला बघूया काय भेटतात आता. लेट्स गो गाईज. तर म्हणजे ही घाटी चढून आमका साड्यावर जाऊचा आमच्या आणि हे फणस लागले आहेत लोकांचे. हे बघा मोठे आहेत फणस. गंधर्व पिको फणस भेटतात की नाही आज सांग लवकर. नक्की ना? आम्ही त्या दिवशी खाल्लं मी आणि आजोबा काय म्हणतात बागेत. हो आणि अचानक मी भयानक त्या दिवशीच माई येईल आणि तेव्हाच फणस पिको गावलं भेटला तर म्हणजे आज माई इलेलो हा फणस भेटणार.
मनीष आमच्या सड्यावर येऊन पोचलो आम्ही. आता वारो आम्ही बघू जवळ शकता. जातो. वारो बघ काय लागतात तो. वादळ झालेला आहे, चक्रीवादळ. माई वाघ दाखवणार आम्हाला इथे बघून बोल. येस आता पाऊस पडणार आहे. नाही इकडे ये. काय हा बघ काय येलो येल्लो कलरचा आंबा. हे काय केसा लावून आणली हे पांढरं पेंट लावून तिथे आंब्याचं झाड येतं. केस पाणी बांधल्यावर माझं पण येतं. तर मंडळी आम्ही आमच्या सड्यावर येऊन पोचलो. तो आमचा सडवा आणि नाही पहिले फणस बा भूक लागली आहे. आधी काहीतरी भला पेट पूजा बनवून हा तर आता आम्ही पहिले हे आई शपथ किती उंच झाली आहेत बघ ही निवडूंगा. अरे नाही नाही निवडूंगा बघ ना किती उंच तुमच्यापेक्षा उंच झाली आहेत. तर मंडळी आता आम्ही जातो. चला आमची बाग दाखवतो तुमका. ही आमची पूर्ण प्राथमिक शाळा नाडन विरवाडी. ही बघा ही आमची शाळा आणि आम्ही हय शाळेत शिकायचो. आणि आता गंधर्व पण गेलो शाळेतून. आता जाणार मनीष पण आता ह्या शाळेत ह्या वर्षी ही शाळा सोडणार ना. हो आणि माही त्याच्यात हा बरोबर म्हणजे आमच्या घरातलो कोण नाही कोण असताच या शाळेत. मी विठ्ठल शिकलो त्याच्यानंतर गंधर्व होतो. आता मी गेलो मनीष शिलो. आता मनीष हायस्कूल का जाणार आणि आता माई जाणार. म्हणजे आमच्या घरातलो कोण नाही कोण एक असताच. माई गेल्यानंतर गंधर्वाचा लगीन होता ना. काय काकाचं हा काकाचा होय. तर कोण नाही कोण असणारच. शाळा चालू राहू दे. शाळा चालू राहू. 3च पोरात ना शाळेत. बाप रे गेलो काय 2 रावले. 2 परत येते 3 परंपरा चालू आहे. हा 3 फक्त. एका क्लास नाही पूर्ण स्कूल मध्ये. भाई आमच्या स्कूल मध्ये 3 पण नसेल. आमच्या 3 पण नसेल म्हणजे 3 नसणारच ना. 300 पण नसणार. 300 पेक्षा जास्त. ओके पडशील तर मंडळी हे आंबे भेटलेत पडलेले पण ते सर्व कच्चे आंबे आहेत. कच्चे आहेत. म्हणजे वारो लागता ना त्यामुळे पडले आहेत ते. ए बाबा नाही ते कसं. हा खाल्लेलं. चान खा जरा. हे बघ आजोबा असे हे वाले हे हा पप्पा असते तर एक बाजू खाल्याने असता. हे एकदम परफेक्ट झालेलो आजोबा म्हणतात, तयार झालेलो. एकदम परफेक्ट तयार झालेलं चान खाजराने खाल्याने म्हणजे. तर म्हणजे आम्ही आता आंबे आणि फणस बघत बघत आमच्या आडीभर जातो. चला हे गाडग्यासून सांभाळून चला. कसं जायचं इकडून बापरे. ए दीपाली पाडव तो पिक्कू आता दीपाली. पडतच नाही तो. थांब वाकव ए भावी तो पडलेला पण चांगला आहे तो उचल. हे तो बघ फ्रेश आहे तो वाला लिव्ज आहे त्याला. हे तो दे. तो लिव्ज आहे त्याला. तो नाही हा ह्याला पाडवायचं. नाही, पडला एक भेटलो आमका. हो तुम्ही बघू शकता. मी आता फोडून दाखवतो तुमका कसलो हा तो बघा. रतांबो हा लाल लाल भडक. लाल लाल कलरची जमिनीवर पडला नको. मॅचिंग मॅचिंग. हे आंबो पडलो. रतांब्याच्या खाली आंबो. हा जिया खाऊन बघ ना हे बघ कसं लागतं बघ. हे बघ काका काय झालं माझं. हे बघ काका माझं पडलेलं आहे. दीपाली टेस्ट करणार का. पडलेले पिकलेलो. भारी आहे एकदम पिकलेलं होतं. हा हे घे आता पूर्ण घ्या आता. हे अजून तुमका बघा. मनीष एकाच पाठी पडलाय. कुठे हा तो बघ. तो बापरे लय बरा. हे नाही ए चला पडणार आता तुला. आंबे शोधा लवकर. काय भेटतात ते बघा. रायवळ आंबे आहेत पिक्की आहेत का रायवळ बघ. वास मस्त येता. बघूया आयशो रायवळ आंबो आहे हो पण लय भारी हा. वास मस्त. पिकलेलो पूर्ण हो बघा. वाव यार. हो ना. हे फणस पिकलेलं यस. चला गाईज आता आमचा फणस पिकलेलो हा हो बघा आणि जवळच हा. आम्ही आता जातो धाड टाकू का. चला
होया हो बघ हयच हा तुला झूम करून कच्चो हा दाखव. तो, पिक- अरे हो पिकलेलो आहे हा खाल्लो कोणी तरी तो. खाल्लं तर काय होतं आपण पण खाणारच अरे शाबाश काय पण शिकलो हा. गाईस आमचं लक इतकं भारी आहे. काढा अरे हो हैसूनच काढू शकतो आपण गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही गंधर्वाक मान दिलेलो हा फणस काढूचो. थांब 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 गंधर्व तर काही आता मी फिल्डिंग लावतोय जर माझ्या हातातून कॅच सुटाकली तर हय भेटू हवी म्हणून हे तुम्ही हय रावा कॅच कोण घेताय? हा चला तर guys, आता आम्ही कॅच पकडू तयार आलो गाईज ओके गणपती बाप्पा तोड असा घेतो catch. हा, तोड अरे ह्यो बोलतो तोडू मी तयारच नव्हतोय लगेच बोलणार लशी गेली हात घातलेली बोलू म्हणजे फिल्डिंग माझी बरोबर होती माझ्या हातातून सुटाकलं होतं तुला भेटलो ह्यो बघा. तर आता आम्ही हे फणस ह्यो जरा खराब झालो खाली आहे चांगले भेटतील ते तुमका दाखवतो चला तो त्याच्या बाजूचो वर बघ तुझ्या डोक्यावर. गाईस गंधर्वच्या वरती चालला तर पडेल खाली direct. नको तर म्हणजे तुम्ही बघू शकता हो बघा कसं हातो हा मस्त अगदी फिकवा तर मी आधी खातोय चांगलो का सांगतो चांगलो तुम्ही खाऊ शकता पण ते खातील कसे दाखवा कसले हात ते बघ घरे तोंडात गेला मेल्ट होत आहे. हे दीपाली कसा मस्त पिवळे धम्मक घरे आहेत हे काय हो यार घरे एवढे टेस्टी आहेत ना आणि बापरे. टेस्टी आहेत मस्तच आहेत अगदी आणि झाडात बाबा माई पिकलेला. घुसला आतमध्ये फणसा ह्या साईडचा खाऊ नको ह्या साईडचा खराब हा खायचो घ्या पुढचो माई अगदी मान डुबवल्या ना आतमध्ये मन लावून खाता पणसात गेला माई आणि हे बघ पणसात गेला चारकांड खातात हे चारकांडा म्हणजे हा टीम केलास तुम्ही गर्ल्स टीम ह्याच्याकडे जास्त आणि बॉयज टीम ह्याच्याकडे जास्त गर्ल जास्त आहेत ना असं तर गंधर्व आता आंबे हाणूक गेलो हा. गंधर्व आणि एक भारी कसले आंबे भेटलं भेटले झाड पिके बापरे हे बघा दीपाली हे आंबे गोळा करता दीपाली का रायवळ आंबो पण आवडला तो बघायचो तो हे काय भारी दिसता आणि तो स्मेल ह्यो लय भारी भेटलं. आहे आणि आता पण ह्यो एक भेटलो ते खाली म्हणजे 2 रायवळ भेटले हा, 2. आणि ह्यो हापूस भेटलो गावलो कच्चा. हे मग ते तयार घ्या, ते बघ वारोलय हातात. लागता ना म्हणून ए पडतात भावी त्या. ते घे आंबे ते घ्यावा आंबे ते घेवा चला. चला वारोला चला, जाता वारोलय म्हणून ते सुटलो आंबे बापरे पडतात लय वारो सुटलो बाबा वारो काय तरी ना. ए बाबा वारो सुटलो माई उडत आंबे उडून पड- जायता आंबे ए माई पडतील. माईक पकडा माई उडात झाड पिकतो आंबो हे बघा तो जरा आहे मार बसलो ते का आता काढून टाकतो मला अशी आहे थोडा तो हे बघूया कसं राहतो म्हणजे तुम्ही बघू शकता चांगलो आंबो आहे एकदम परफेक्ट अगदी आवाज पण काय मस्त. आणि तो स्मेल आहे ना झाड पिक्को आंबो हा हे बघा हे मी बघते हा कसं तो खायत नाही सांगते पोरा तोंडावर बघ. बापरे खात नाही जबरदस्त पोरा सगळी तोंड तोंडा माझ्या पोटात दुखणार आहे पोरा बाकी सर्वांका मिळणार हा हे मी ठेवतोय नाही माझ्या पोटात दुखणार आणि ना ह्या चांद खाजरा आम्ही काय करणार साईडचा काढणार ते ह्या चांद opposite खाजरा side चा. चांद खाजरा आणि ह्या साईडचा चांगला पण आम्ही कसे आहो आमच्याकडे आंबे कमी असल्यामुळे आम्ही फेकून नाही देत त्याचा उपयोग करतो हात सांभाळून करा तर बघूया चांगलो हा का ही पोरा त्यांचा जर नशीब चांगला असला तर आंबो चांगलो येणार जर यांचा नशीब चांगला नसला नशीब चांगला पोरा पोरा नशीब काढून दिलेले आता ह्याला अर्धा कळा ना पहिला राईट साईडचे कोण आहेत हाफ हाफ लेडीजला पहिला नंतर 10 रुपये हाफ 20 रुपये झाले पर्याय माहिती आता भावी आणि आई कोण आहे ए आई कोण आहे ते बाकी पोराचे नाही दोन बॉईज 4 बॉईज
हे धर, दोन पोळी. मनीष घे. हे तुका नाही सफिया. नाही आहे ना, हे चांगलं आहे ना. गंधर्व निहार बेटर रोवलो. हे मी आणि दीपाली खाव. आता निहार बेटा आणि गंधर्व गेले. हा बस चांगला. जरा लाशी या तर काढून टाकतोय मी. दीपाली तुझ्या वाट्याचा लोणच्याची फोड. गंधर्व तुका हे देते. टेस्टी हा. गंधर्वासाठी ही फोड मोठी आहे कारण कॅमेरा सांभाळतो. आणि मग झाडावर चढलो ना गंधर्व. म्हणा तुमका फणस जावलो खाऊन. आता फणस चढा. हे खराब आहे. गंधर्व ही घे. दीपाली ही घे तू. काय हे होय तुका. तर मंडळी खाऊन झाला. आता ह्या मी नेऊन थंय टाकते ना. आता पप्पा ओरडतील म्हणतील काय घाण कोणी केलं नाही. खय टाकूया. तर मंडळी आम्ही सर्व खाऊन आता आमच्या गावात आम्ही इलो साड्यावरसून. फणस लय आता आहे हे बघा. लोकांचे आहेत ते आमका गाडीवर घालतील. तर म्हणजे आरत चालू आहे. तर आरतीत जाऊया आपण. तर म्हणजे गंधर्व आहे पेढे वाटता. 5 झालो 10वी पास झालो तो. आणि अक्षयचा लगीन दोघांच्या घराने घातलंय मी. हे बसा बसा बसून छान घ्या. आरतीतून हे सर्व इली आहेत आणि आता हे खेळतात. काय खेळतात. 4 चिठ्ठी म्हणजे माका नाही माहित बाबा काय. चोर पोलीस माका माहित आहे. 4 चिठ्ठी नाही माहित. मनीष काय इला तुका. हे भावी काय. भावी नाही दिसत. कशा काय म्हणता नाही. हे मस्ती गंधर्व आहे मनीष आहे. आणि या सर्व आहे खाऊ घाललेल्या बिस्किट आबाग दिला छोटे मोठे. ते आबाग आणि माई का खजूर आणलेले आणि ही चॉकलेट आणि हे बिस्किट आणि हे पेढे आणलेले आहेत. 75% गंधर्व पास झाल्यामुळे 75 राऊंड फिगर. काय बनवणार आहे तुका. जरा आई का पण बनवतो. झोपेचा अरे बाबा माई का नाही. एखाद्या पास तुम्ही झालाय का गंधर्व. गंधर्व वाटून सांगायला तुम्ही काय वाटतं. गंधर्व पास झाला त्याचे पेढे. माणूस ठेवलेला. हे कचोरी मासवडी. हा मासवडी आणि हे कचोरी. अजून पेढो कोणा भाऊ गोड माई दोन खाल्लं. दीपाली तू बघ टेस्ट कशी नको मी खाल्लंय मग. खाल्लं हे खाली हो ना तू तरी पण हे खा. ए बाकीचे का बोला. चपला हे का कोणता आदिश गुंडू बिंडू गंधर्व